वेलकम टू डीकेच कुकिंग चॅनल। आज मी तुमच्यासाठी रसमलाई फ्लेवरचा केक घेऊन आलेली आहे। हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। आवडलास तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग बघूया। आता मी इथे काय केलंय, व्हॅनिला प्रीमिक्स घेतलंय 160 ग्रॅमचं आणि त्यात 2-3 ड्रॉप मी रसमलाई इसेन्स टाकलाय आणि हा आपण बेस तयार करून घेतलेला आहे। आणि बाजारात रसमलाईचे सुद्धा प्रीमिक्स उपलब्ध आहे, आपण तेही घेऊ शकतो किंवा ते नसेल भेटत तर आपण व्हॅनिला प्रीमिक्स घेऊन सुद्धा आपण बेस तयार करू शकतो। इथे बघा मी व्हॅनिला प्रीमिक्स घेतलं होतं, त्यात 2-3 ड्रॉप मी रसमलाई इसेन्स टाकले होते आणि आपला हा बेस तयार करून घेतला। इथे माझी एक चूक झाली, मी धाग्याच्या सहाय्याने न कट करता सुरीच्या सहाय्याने कापली लेयर, त्यामुळे ते थोडीशी लेयर हे झाली आहे, व्यवस्थित कट नाही झाली आहे, पण काही प्रॉब्लेम नाही, आपला केक व्यवस्थितरित्या होईलच। आता ही ते मी रसमलाई आणली होती। आता रसमलाईचं जे हे दूध आहे ते आपण एका वाटीत काढून घेतोय। ते आपला झाला शुगर सिरप तयार, आपण ते लेयरला अप्लाय करू शकतो। आता पहिली लेयर घेतली आहे, त्याला आपण त्याच्याने अप्लाय म्हणजे शुगर सिरपच झालं आपलं, ते आपण ते बेसवर अप्लाय करून घेऊ। आणि आपण हा रसमलाई फ्लेवरचे जो केक आहे तो रसमलाई न वापरताही करू शकतो, रसमलाईचा क्रश यूज करून। आपण म्हणजे रसमलाई न आणता रसमलाईचा क्रश भेटतो, तो यूज करून सुद्धा आपण हा केक बनवू शकतो। त्याचाही व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर नक्की टाकेल, नक्की बघा। तुम्हाला बघायचा असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तो व्हिडिओ बनवून टाकणार आहे। आता मी दुसरी लेयर घेतली आहे, त्याला पण मी ओली करून घेत आहे शुगर सिरपने। आता हा रसमलाई क्रश आहे तोही मी थोडासा टाकते, आपल्या केकला छान टेस्ट येईल। किंवा आपण जे रसमलाई आहे त्याचे पण तुकडे करून आपण याच्यात टाकू शकतो फिलिंगसाठी। त्याच्यात घेतली 1-2 रसमलाई घेतले आणि त्याचे छोटे छोटे काप करून मी टाकले, खाताना अगदी छान टेस्ट येते। आपल्याला क्रश यूज करायचं नसेल ह्या टायमाला तर आपण इथे क्रशही यूज नाही करू शकत, फक्त रसमलाईचे तुकडे टाकल्यावर सुद्धा छान टेस्ट येते। आता सेकंड लेयर घेतली आपण, तिला पण सोक करून घेतले आणि जी ही व्हिपिंग क्रीम आहे ना त्यात सुद्धा आपण ते शुगर सिरप आहे ना थोडंसं टाकलं ना तरी क्रीमला छान टेस्ट येते। किंवा रसमलाई क्रश आपण टाकला ना आणि मग 1 सेकंद असा फेटून घेतल्याने ती क्रीम अप्लाय करायची, छान टेस्ट येते। किंवा तेही नसेल करायचं तर आपल्याकडे रसमलाई इसेन्स असतो, त्याचे 1-2 ड्रॉप आपण क्रीममध्ये टाकून सुद्धा फेटू शकतो, त्याचीही छान टेस्ट येते। नक्की करून बघा तुम्ही। आता 3 लेयर ठेवून घेणार आहे आणि केकला मस्त फिनिशिंग करून घेईल। रसमलाईचे छोटे छोटे तुकडे करून टाकले। आता ही आपली तिसरी लेयर ठेवते मी, तिलाही सोक करून घेतलंय। आता पूर्ण केकला मी फिनिशिंग करून घेते। आता मी इथे काय केलंय, थोडं रसमलाईचे 1-2 ड्रॉप टाकलेत किंवा आपण येलो कलर पण टाकू शकतो। आता मी इथे पहिले व्हाईट क्रीम टाकले आणि त्याच्यानंतर 2-3 ड्रॉप मी रसमलाई इसेन्सचे टाकले, जेणेकरून आपल्या क्रीमला पण रसमलाईचा फ्लेवर यावा म्हणून। जर तसं नसेल करायचं, रसमलाईचा इसेन्स नसेल तर आपण इथे येलो कलर वापरू शकतो, येलो कलर टाकू शकतो 1-2 ड्रॉप आणि आपल्या केकला मस्त फिनिशिंग करून घेऊया। रसमलाईचा केक म्हटलं थोडासा रसमलाई सारखा कलर तर आलाच पाहिजे। केकला फिनिशिंग करून घेते चांगली। केक आपल्या केकला फिनिशिंग झाले। आता मी इथे काय करते, पिस्ताचे बारीक बारीक काप केलेत
आणि ते बाजूने मी त्याचं डेकोरेशन करते. तर मी पायपिंग बॅगमध्ये रोजचं नोझल घेतलं आहे. आपलं रोज म्हणजे स्टार नोझल आहे ते छोटं, ते घेतलं आहे. आणि मी पायपिंग बॅगमध्ये थोडासा येलो कलर टाकला होता आणि त्यात मग ती क्रीम टाकून त्याचं डेकोरेशन केलं होतं. आता इथे मी जी आपण रसमलाई आणली होती ती मी त्या फ्लावर्सवर ठेवते. मस्त सगळीकडे एक एक ओव्हरलेड रसमलाई. त्याच्यात छोटे केसरचे ते तुकडे होते ते टाकलेत, पिस्त्याचे काप होते ते टाकले. मस्त. कसा वाटला मग तुम्हाला माझा रसमलाई फ्लेवरचा केक? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील केक संबंधित तेही तुम्ही मला विचारू शकतात. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय.